तुझा पायरीशी कुणी सान थोर नाही साध सुन्या काळ जाची तुझा कानी जाई हे तरी देवा सरण यो भोग कशा पाई हरवली वाट दिशा अंधारल्या धाई व वाळुनी उधळतो जीव माय बापा वनवायो उरी पेटला खेळ मांडला आला लवकर कुठे गेला खेळायला गेला का काय आणलं हे लाईट बिल हो का आणखी काय काय पाहिजे तुला आणखी एक चॉकलेट आणि छोटा तुमची बॅग पाहिजे का बर बर हाँ करते तू असंच म्हणते हर वेळी पण अजून आज कुठे जात आज कुठे आज आपण मार्केटला जाऊ ठीक आहे पण नाही का तू नाही का घरी राय अभ्यास करत राय मी नाही का आपल्या वावरात जाऊ ठीक आहे ठीक आहे मग अभ्यास करत राय हा वाणी असं म्हटल्यानंतर माझ्या डोळ्यात एवढं पाणी आलं की ते पाणी थांबवण्यास सुद्धा हिंमत नव्हती माझ्यात ते पण मी झपवलं देवा नको घेऊ रे तू परीक्षा आमची एवढी तुला पण कुठे ना कुठे तरी फिरावं लागेलच रे देवा यंदा पीक झालं आपले हा वर्ष तरी बॅग घेऊन येतो पाणी घेऊन या अरे तुम्ही चांगल्या काळात योग्य भाव द्या ना मग कोणता शेतकरी आत्महत्या करतो काय सरकारला दुःखाची जाणीव करून देणं हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मी केलेला आहे त्यासाठी तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला बी मी तयार आहे तुम्हीच आम्हाला सांगा आम्ही जगायचं का नाही ते सरकार शेपूट हलवून हलवून मैस जमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही कोरड्या बळावानी कपाळ असणाऱ्या बायका बिनबापाची लेकर असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर हे सर गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो अन्यायाची जाणीवच झाली नसती देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत
गोचिडा सारखे चुटकून बसले सात बाराला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभय सरकार आभाळ वाटते सावत राहीवर दुष्काळाचं कुरूप ठणकत चालले आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज अजून अंत पाहू नका सरकार शेताचा मसनवटा झालेला आहे ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभा पीक जाळतो आम्ही त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही आता तरी विचार करा नाहीतर एक किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असत त्या दिवशी ध्यान देऊन बघा माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असत